नमस्कार, मी नेहा। देशोन्नती न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे। आता पाहूयात सविस्तर घडामोडी। संजय राऊत यांना एकनाथ शिंदे यांची कीर्ती पचत नाही, योगेश केदार यांचा टोला। बोगस कागदपत्र तयार करून जामिनावर होणाऱ्या टोळीतील 5 आरोपींना ठाणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या। विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं जातं ही महाराष्ट्रातील सरकारची ज्ञानशहा प्रवृत्ती आहे, नाना पटोले यांचं वक्तव्य। कल्याणमधील पूर्वेतील 100 फुटी रस्ता चौकातील तरुणांच्या हत्येप्रकरणी 4 आरोपींना अटक। जुन्नरहून आलेले भगवे कपडे परिधान केलेले बाबा न्याय मागण्यासाठी अंबादास दानवे यांच्या दरबारी। आमदार फारुख शहा विधानभवनाच्या पायऱ्यावर बसून आंदोलन करत असताना मुख्यमंत्र्यांनी घेतली त्यांची दखल। जनतेचे प्रश्न सभागृहात मांडणं खूप महत्वाचं, त्यासाठी आम्ही दिलगीचे पत्र दिले आहे, अंबादास दानवे यांचं वक्तव्य। महिलांच्या विरोधात सतत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या मनोहर भिंडे विरोधात पुण्यात काँग्रेसचे आंदोलन। विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचे आंदोलन। चोपड्यातील वडती येथे वृक्ष दिंडी काढून तालुक्यात वृक्ष लागवडीचा कट विकास अधिकाऱ्यांमार्फत संकल्प। छत्रपती संभाजीनगरमध्ये जेसीबीच्या साह्याने अवैध दारूचा व्यवसाय उद्ध्वस्त, राज्य उत्पादक शुल्क विभागाची कारवाई। रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानाधारक कृती समितीच्या वतीने सांगली स्टँड येथे जेलभरो आंदोलन। नवाब मलिक सोबत आहेत की नाही याचा खुलासा फडणवीसांनी करावा, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य। सांगलीमधील पलूस येथे शासनमार्फत पुरवल्या जाणाऱ्या माता बालक पोषण आहारात सापडला मृत साप। सोलापुरात आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक। याचबरोबर हे बातमीपत्र इथेच संपलं। पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत। नमस्कार। ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। मुंबई, पुणे, नागपूर, मराठवाडा असो का विदर्भ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा, सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका। फक्त देशोन्नती न्यूज वर